प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आजकाल लोक अनेकदा तासनतास बाथरूम मध्ये बसलेले असतात। अनेक लोकांना टॉयलेट सीटवर बसून पेपर वाचायची ही सवय असते, तर अनेक जण तासनतास मोबाईल वापरतात। पण टॉयलेट सीटवर जास्त वेळ बसल्याने अनेक गंभीर आजार तुमच्या शरीराला विळखा घालू शकतात। हे तुम्हाला माहिती आहे का? तज्ञांच्या मते टॉयलेट सीटवर 10 मिनिटांपेक्षा जास्त वेळ बसणं धोकादायक असतं, कारण तिथं अनेक जीवजंतू असतात जे साध्या डोळ्यांनी दिसत नाही। ते आपल्या शरीरासाठी अतिशय घातक असतात। टॉयलेटमध्ये जास्त वेळ का बसू नये आणि त्यामुळे काय परिणाम होतात हे जाणून घेऊया। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। टॉयलेटच्या आत आणि टॉयलेट सीटवर अनेक प्रकारचे धोकादायक जंतू असतात, जे स्वच्छता केल्यानंतरही पूर्णपणे जात नाही। जेव्हा एखादी व्यक्ती अनेक तास टॉयलेटमध्ये पेपर किंवा फोन घेऊन बसते, तेव्हा ते धोकादायक जंतू पेपर आणि फॉवललाही चिकटतात। घरात पेपर पुन्हा आणला जातो आणि मोबाईलचाही सतत वापर होतो। या दोन्ही गोष्टी साफ करता येत नाही। या दोन्ही सवयींमुळे तुम्ही वारंवार आजारी पडू शकता। म्हणूनच टॉयलेटमध्ये जास्त काळ बसू नये, तसेच तिथं मोबाईल आणि पेपरचाही वापर करू नये असा सल्ला तज्ञ देतात। तज्ञांच्या मते जे लोक टॉयलेट सीटवर जास्त वेळ बसतात त्यांना मूळव्याध होण्याचा धोका जास्त असतो। याचं मुख्य कारण पाठीच्या खालच्या भागाच्या स्नायूंवर दीर्घकाळ ताण पडतो, ज्यामुळे मूळव्याध हा होऊ शकतो असं मानलं जातं। मूळव्याध झाल्यास गंभीर वेदना तर होतातच, पण भविष्यातही अनेक त्रास सहन करावा लागू शकतो। जे लोक टॉयलेट सीटवर बराच वेळ बसतात त्यांच्या बाउलिंग मुवमेंटवरही परिणाम होतो। त्यातील बिघाडामुळे बद्धकोष्ठतेची समस्या वाढू शकते। पोट नीट साफ होत नाही आणि पोटाच्या समस्या वाढू लागतात। नीट खाता पिता येत नाही, ज्यामुळे तुमची तब्येत बिघडू शकते, तसेच वजनावरही परिणाम होऊ शकतो। असा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी त्यांच्या आहारात फायबरयुक्त पदार्थांचा जास्तीत जास्त समावेश करावा। यामुळे पोट साफ होण्याची मदत होईल। जेव्हा तुमचं पोट साफ राहील तेव्हा तुमचा जास्त वेळ टॉयलेट सीटवर बसून राहण्याची गरज भासणार नाही। तुम्हाला 10 मिनिटांपेक्षा अधिक वेळ टॉयलेट सीटवर बसण्याची सवय लागली असेल तर ती तुमच्यासाठी घातक ठरू शकते। प्रसंगी शस्त्रक्रियेची गरज भासू शकते। त्यामुळे पोट साफ कसं राहील याकडे तुम्ही अधिक लक्ष देणं आवश्यक आहे। जे लोक टॉयलेट सीटवर बराच काळ बसलेले असतात त्यांच्या पाठीचे आणि पोटाचे स्नायू सैल होऊ लागतात। या स्थितीमुळे तुमच्या हिप आणि पायांचे स्नायू कमकुवत होऊ लागतात। म्हणूनच टॉयलेटमध्ये जास्त काळ बसू नये। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।